नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण मुगाच्या डाळीपासून मस्त अशी सोपी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता। अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे। यामध्ये डाळही आहे आणि भरपूर साऱ्या भाज्यासुद्धा वापरलेल्या आहे। चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया। रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर सर्वात अगोदर मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा मेजरिंग कपाने एक वाटीभर किंवा एक कपभर आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे। त्यानंतर ही आपल्याला भिजत ठेवायची आहे। त्यापूर्वी आपल्याला 2 ते 3 पाण्याने ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे। डाळ धुतल्याच्या नंतर भरपूर सारं पाणी टाकायचं आणि अगदी तुम्ही 2 तासासाठी किंवा जर तुम्हाला सकाळच्यासाठी बनवायचं असेल ना, तर रात्रभरासाठी ही डाळ तुम्ही भिजत ठेवू शकता। तर हे पहा, हाताने छान चोळून घेतलेली आहे। भरपूर सारं पाणी टाकून घेऊया आणि ही मी आता 2 तासासाठी डाळ आता भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि पुढील तयारी करून घेऊया। तर आता ही जी डाळ आहे भिजत आहे, तोपर्यंत इथे मी दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या सेम वाटीने आपल्याला 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे। रवा शक्यतो बारीक असावा किंवा जर जाड रवा असेल ना, तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे। त्यातच आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे। तर इथे जे दही घेतलेलं आहे ते फ्रेश घेतलेलं आहे किंवा दह्याऐवजी तुम्ही या ठिकाणी ताक वापरू शकता किंवा ताक आणि दही दोन्हीही जर वापरायचं नसेल तर पाणी टाकून हा जो रवा आहे हा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आणि त्यानंतर 1 चमचाभर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस घालू शकता। आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, साधारणतः पाव वाटीच्या आसपास आपल्याला यामध्ये पाणी घालावं लागणार आहे। जर दही पातळ असेल तर थोडंसं पाणी कमी लागेल आणि ह्या पद्धतीचा आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा 5 मिनिटं साईडला ठेवून देऊया। आता इथे आपली डाळसुद्धा छान व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे, अगदी मऊसूत झालेली आहे। आता ही डाळ पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया। त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्या डाळीची छान अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे। जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला तयार करायची आहे आणि पाण्याचा आपल्याला अगदी कमीत कमी वापर करायचा आहे, कारण डाळ भिजल्यामुळे डाळीमध्ये भरपूर सारं पाणी असतं, त्यामुळे अगदी आवश्यकता लागली तरच ह्यामध्ये पाणी आपल्याला टाकायचं आहे। तर अगदी स्मूथ अशी हे जे डाळ आहे ती मी वाटून घेतलेली आहे। आता यातच आपण जो सुरुवातीला रवा भिजवून घेतलेला होता ना, तो सुद्धा छान असा मऊसूत झालेला आहे। आता तो सुद्धा ह्या डाळीमध्येच पुन्हा एकदा आपल्याला एकजीव करायचा आहे, म्हणजे अगदी छान असं मिश्रण आपलं तयार होणार आहे नाश्त्यासाठीचं। तर आता सर्व रवा यामध्ये मी एकदाच टाकून घेणार आहे आणि थोडंसं अजून पाणी टाकणार आहे। सुरुवातीला मी अगदी पाव वाटीभर पाणी टाकलेलं होतं रवा भिजवण्यासाठी आणि आता सुद्धा अगदी पाव वाटी पाणी टाकून हे जे मिश्रण आहे हे तयार करून घेतलेलं आहे। लगेचच मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान असं एक हलकं करून घ्यायचं आहे। 5 मिनिटासाठी याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जे जिन्नस आहे ना ते छान असे एकजीव होतील। मिक्सरच्याच भांड्यामध्ये अगदी अजून पाव वाटी पाणी टाकून घेतलं आणि ते या मिश्रणामध्ये मी ओतून घेतलेलं आहे। मिश्रण छान असं हलकं करून घेतल्याच्यानंतर ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसत असेल, अगदी जास्त पातळही ठेवायची नाही आणि जास्त घट्टही नाही, ही अगदी परफेक्ट आहे। ह्याच पद्धतीचं मिश्रण तुम्हीही तयार करून घ्या। अगदी तुम्ही जेव्हा पळीने किंवा चमच्याने ओतून बघाल ना, सरळ रेषेमध्ये हे मिश्रण पडत आहे। एवढंच घट्ट आणि एवढंच पातळ असंच हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे। आता हे अजूनच पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी काही भाज्या वापरणार आहे। त्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, कोबी, टोमॅटो, बटाटा, गाजर आणि शिमला मिरची घेतलेली आहे। आता यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा वापरू शकता। आता बऱ्याचदा लहान मुलं काय करतात, भाज्या ज्या आहे ना अजिबात खातच नाही, त्यामुळे अशा पद्धतीने अगदी बारीक भाज्या कापून घालायच्या, त्यामुळे मुलांनासुद्धा समजणार नाही आणि हा जो नाश्ता आहे ना खायला अतिशय भारी लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे। यामध्ये डाळही आहे आणि भाज्याही आहे। आता यातच मी थोडीशी कोथिंबीर आणि अगदी मसाल्यांचं जे प्रमाण आहे ना, पाव चमचा घेतलेला आहे। जर लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देणार असेल ना, ह्या मसाल्यांचं तुम्ही ते स्किप करू शकता किंवा तुम्ही घरच्यासाठी जर बनवत असाल ना, तर मसाल्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता। तर आता चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचा तेल छान कडकडीत गरम करून जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि थोडासा हिंग टाकून ही फोडणी आपल्याला या मिश्रणामध्ये घालायची आहे।
आणि हा जो नाश्ता आहे ना, जर तुम्ही डाएट करत असाल ना, तर डाएटसाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. आता इथे मी मुगाची डाळ जी आहे ना, ती वापरली होती किंवा त्या मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं, बाजरीचं कुठलंही पीठ वापरून हा जो नाश्ता आहे ना, हा तयार करू शकता. सर्व जिन्नस छान असे एकजीव झाल्याच्या नंतर यामध्ये मी अगदी पाव चमचा इथे खाण्याचा सोडा वापरणार आहे. आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, यामध्ये खाण्याचा सोडा जर टाकायचं नसेल तर काय करायचं? जर तुम्हाला अगदी हे नॅचरल पद्धतीने बनवायचं असेल, हे जे पीठ आहे ना, रात्रीच बनवून ठेवायचं. म्हणजे सुरुवातीला आपण रवा आणि जी डाळ आहे ना, जी मिक्सरला फिरवली, त्यानंतर ती फिरवून रात्रभर तुम्ही फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते सोडा न वापरता हा नाश्ता बनवू शकता. त्यामुळे सोड्याची किंवा इनोची आपल्याला यामध्ये आवश्यकता लागणार नाही. त्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालायच्या, ज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या यामध्ये घालायच्या. आता लवकरच मुलांच्या शाळासुद्धा सुरू होणार आहे, तर मुलांच्या टिफिनमध्ये द्यायलासुद्धा हा तुम्ही बनवू शकता. मुलांना सँडविच फार आवडतं, त्यामुळे इथे मी ह्या सँडविच मेकरमध्ये थोडंसं तेल लावून हे जे मिश्रण आहे हे टाकून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूंनी छान असं खमंग अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला भाजायचं आहे. मोठा गॅस ठेवू नका, नाहीतर खालून जळण्याची शक्यता असते. दोन्हीही बाजू छान अशा खमंग भाजून घ्यायच्या. मुलांना असं सँडविच हा प्रकार जो आहे ना, तो खूप आवडतो. त्यामुळे त्यांना ह्या शेपमध्ये जर बनवून दिला ना, ते सुद्धा अगदी आवडीने खातात. तर हे पहा, वरची बाजू अगदी पूर्णपणे कोरडी झालेली आहे. आता हिला आपण पलटवून घेऊया, खालच्या बाजूने सुद्धा छान असं शेकून घेऊया. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून आपण हा जो पदार्थ आहे ना, हा बनवलेला आहे. दोन्हीही बाजू छान अशा भाजून घेतलेल्या आहे. जर आता तुमच्याकडे अशा पद्धतीचं हे सँडविच मेकर नसेल, तर त्याऐवजी तुम्ही घरात जो फोडणीसाठीचं जे गोल भांडं असतं ना, त्यामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा कढईमध्ये बनवू शकता किंवा याच मिश्रणाचे तुम्ही अप्पे बनवू शकता, इडली बनवू शकता, डोसाही बनवू शकता. कुठलाही पदार्थ ह्या मिश्रणापासून तुम्ही बनवू शकता. तर हे पहा, सँडविच काय मस्त असं तयार झालेलं आहे आणि दोन्हीही बाजू छान अशा खमंग भाजल्या गेलेल्या आहे. तर अजून एक बनवून दाखवते. तर त्यासाठी माझ्याकडे अशा पद्धतीचं नॉनस्टिक छोटंसं पॅन होतं. त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. त्यातच आपल्याला जिरं, मोहरी आणि थोडेसे इथे मी पांढरे तीळ टाकलेले आहे आणि त्यावरती अगदी 2 चमचे आपल्याला हे जे मिश्रण आहे ना, हे टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं दोन्हीही बाजूनी छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. नेहमीचा तोच नाश्ता खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर हा जो नाश्ता आहे ना, सगळ्या नाश्त्यांपेक्षा अतिशय भन्नाट आहे आणि खायला म्हणाल ना, तर पौष्टिकसुद्धा आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. यासोबत आपल्याला वेगळ्या कुठल्या चटणीचीसुद्धा आवश्यकता लागत नाही, कारण आपण यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत. त्यामुळे अगदी पोटभरीचासुद्धा आहे. अगदी हा नाश्ता खाऊन तुम्ही दिवसभर जरी राहिला ना, तरीही भूक लागणार नाही, एवढा हा पौष्टिक नाश्ता आहे. तर हे पहा, दोन्हीही बाजू मी खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहे. रंगही अगदी छान आलेला आहे, खमंग असा. आता हा जो नाश्त्याचा पदार्थ मी तयार केलेला आहे ना, याला मुगाच्या डाळीचा हांडवो म्हणू शकतो किंवा मुगाच्या डाळीचे सँडविच म्हणू शकतो किंवा अजून कुठलं नाव तुम्ही ह्या पदार्थाला देणार आहे ना, ते मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आता आपण जेवढं साहित्य घेतलेलं होतं ना, त्यामध्ये साधारणतः 4 जणांना पुरेल इतका हा नाश्ता तयार होतो. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि जाळीदार आपला हा पौष्टिक मुगाच्या डाळीचा हांडवो या ठिकाणी तयार झालेले आहे. या हांडवोसोबत आपल्याला वेगळ्या कुठल्या चटणीची आवश्यकता लागत नाही किंवा जर तुम्हाला खायचाच असेल ना, तर तुम्ही एखादी हिरवी चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा लहान मुलांना जर तुम्ही टिफिनमध्ये देणार असाल ना, तर थोडंसं टोमॅटो सॉस किंवा दह्यासोबत त्यांना देऊ शकता. अतिशय भारी लागतो. आता तुम्हाला कट करून दाखवते. आतमध्येपर्यंत हा जो नाश्ता आहे ना, हा जो मुगाच्या डाळीचा हांडवो अतिशय मस्त व्यवस्थित शिजला आहे. फक्त शिजवताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायची आहे, म्हणजे आतपर्यंत हा जो पदार्थ आहे ना, मस्त असा शिजला जातो. तर हे पहा, अगदी मस्त असा खुसखुशीत आणि आतूनसुद्धा व्यवस्थित असा शिजला आहे. आता तुम्ही रेसिपी पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.